या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। सावंतवाडी पुणे नॉन एसी आरामदायी एसटी बसचा शुभारंभ। गणेश भक्तांना नव्याचा उत्साह आणि लोरे सकपाळवाडीत साकारते विठ्ठल रखुमाईचं मंदिर। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। कोकणात प्रत्येक घरच्या गणपतीचं खास असं वैशिष्ट्य आहे। वालावल येथील नंद वालावलकर गुरुजी यांच्या घरातील संत परंपरा असलेला गणपती अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असा आहे। लाल रंगाचा शाडू मातीची मूर्ती असलेला गणराय अगदी आकर्षक आहे। दरवर्षी वालावलकर कुटुंबीय एकत्रपणे गणपती उत्सव साजरा करतात। पाहूयात। 1.5 दिवसांच्या या गणपतीत दरवर्षी सोन्याचे दागिने घातले जातात। या गणपतीला राजघराण्याची परंपरा देखील आहे। अत्यंत सुंदर रेखीव अशी लाल शाडूची मूर्ती, त्याला केलेली आरास, यामुळे गणपतीचं रूप अत्यंत विलोभनीय असं दिसतं। 1.5 दिवसांच्या या गणपतीचं वालावलकर कुटुंबीय अत्यंत मनोभावे पूजन करतात। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हा वैशिष्ट्यपूर्ण असा गणपती आहे। आज संत गणपती पाहायला मिळत नाही। काही ठिकाणी आहेत, काही शहरामध्ये आहेत, पण हा गणपती संतांचा गणपती आहे। हे ठराविक ठिकाणीच असतात। हा आमचा अगदी फार पूर्वी काळापासून असंच आहे की त्याचा रंग तांबडा आहे, नाम आहेत ते कागदाचे आहेत, त्याचं मुक्काम असतो तो फक्त 1.5 दिवसाचाच असतो। सूर्यास्तापूर्वी तो उद्या पाण्यात गेला पाहिजे, हे ठरलेलं आहे आमचं। आणि ह्याप्रमाणे तिची आम्ही चालवणूक केलेली आहे। ब्राह्मणाकडून पूजा केली जाते, षडोपचार पूजा असते। जवळजवळ 150-200 एकादशी असते दुसऱ्या दिवशी। एवढं मोठं आमचं कुटुंब फार मोठं आहे आणि त्यामुळे आम्ही हे कुटुंब हे दरवर्षी बसरीप्रमाणे गणपती करत असतो। म्हणजे तुमची एकत्र कुटुंब पद्धती आहे। एकत्र कुटुंब पद्धती आहे। आज जी कोकणात लोप पावत चाललेली आहे, जे वरसली म्हणतात किंवा काही घरं बंद आहेत, पण हे तुमचा म्हणजे इतिहास म्हणावा लागेल की एवढी वर्ष तुमचा हा गणपती आणि एकत्र कुटुंब एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात। आणि या घराण्याला राजघराणं पूर्वी राजा भेट होतं। संस्थांच्या काळामध्ये राजे यायचे, तर या घराला भेट देत असत। आणि म्हणून हा राजगणपती आहे। राजा सारखाच असतो, सोन्याचे दागिने खरे आहेत, सोनं अंगावर खरं आहे, तेच आपण बँकेमध्ये ठेवलेलं असतं आणि बसरीप्रमाणे करत असतो। हे सगळे एकत्र आम्ही आणून 2-3 माणसं तिन्ही कुटुंब एकत्र असतो। त्या अशा वेळेला 10-12 भजनासोबत रात्रभर जागरण असतं आम्हाला। बरोबर, धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल। आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल इमिरत संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया,
डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33. गणेशोत्सवामध्ये प्रत्येक वाडीमध्ये गणेशापुढे नौबत देण्याची एक परंपरा आहे. पूर्वीच्या काळी नौबतीमध्ये ताशा, सनई अशा पद्धतींची वाद्य असत. मात्र काळ बदलला आणि नौबतीच्या पद्धती देखील बदलल्या. आता चक्क कराओके घेऊन हे नौबतकार गणपतीला नौबत देत असतात. असाच एक हौशी नौबतकार विजय वराडकर आपली नौबत सादर करताना पाहूयात. प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, नना गणराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो. विघ्न विनाशकं गुणिजन पालक, विघ्न विनाशकं गुणिजन पालकं, दुरित तिमिर हारका, दुरित तिमिर हारका, सुखकारक तू दुःख विदारक, सुखकारक तू दुःख विदारक, तूच तुझ्या सारखा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. महालक्ष्मी तथास्तु मॉल, गारमेंट अँड ॲपरल्स, गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर. ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल नंबर 9860 25 93 76 आणि 9226 24 93 76. सुमारे 450 वर्षांची गौरवशाली ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या ओटोणे येथील आगळ्या वेगळ्या नव्याचा अर्थात सामूहिक भात कापणीचा शुभारंभ गणेशोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी पारंपरिक पद्धतीने करण्यात आला. गावातील प्रत्येक घराच्या उंबरठ्यावरती या नव्याच्या तोरणाचा साज साजलेला होता. सिंधुदुर्गसह गोव्यात देखील नवं आणण्यासाठी गणेश भक्तात उत्साह दिसून आलाय. श्रावण नंतर शेतपीक बहरात येऊन सर्वत्र हिरवीगार शेती दृष्टीस पडते. शेतकऱ्यांच्या दृष्टीनं हा सुगीचा काळ असून शेतात काबाड कष्ट करून पिकवलेलं धान्य पदरी पाडण्यासाठी या नव्याद्वारे ओटवणे गावात निसर्गासह ग्रामदेवतेला गारणं घालण्याची प्रथा आहे. दरवर्षी पूर्व नक्षत्रात गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी नवं साजरं करण्याची प्रथा आहे. यासाठी सकाळीच कुळघराकडे दवंडी देण्यात आली. त्यानंतर कुळघराकडे ग्रामस्थ जमा झाल्यानंतर सर्वजण सवाद्य नवे साजरे करण्याच्या ठिकाणी गेले. नवे साजरे करण्याच्या ठिकाणी सर्वजण आल्यावर पुरोहितांच्या मंत्रोच्चारात भात पिकाची विधिवत पूजा करण्यात आली. ढोलांच्या गजरात हातातोंडाशी आलेल्या भात पिकाच्या संवर्धनासाठी आणि भरघोस पीक शेतकऱ्यांच्या पदरी पडू दे असं गाराणं घालण्यात आलं.
यावेळी भात कापणी करून कापलेले नवे कापडात लपेटून ग्रामस्थ पुन्हा सवाद्य कुळघराकडे निघाले. नंतर हे नवं घेऊन ग्रामस्थ आपल्या घरी मार्गस्थ झाले. नवे घरी आणल्यानंतर त्याची उंबरठ्यावर पूजा करूनच घरात आणण्यात येतं. त्यानंतर आंब्याची पानं, गंध, हळद, पिंजर या नव्याला लावून हे नवं तोरणाच्या स्वरूपात आकर्षक सजवून घराच्या उंबरठ्यावर लावण्यात येतं. वर्षानुवर्ष ही परंपरा सुरू असून ठिकठिकाणी गणेश भक्तात नव्याचा उत्साह दिसून येतो. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33. एकीचं बळ असेल तर कोणतीही गोष्ट सहज शक्य होते, ते सिद्ध करून दाखवलं वैभववाडी तालुक्यातील लोरे नंबर 2 गावातील सकपाळवाडीतील ग्रामस्थांनी. एकट्या वाडीनं विठ्ठल रखुमाईचं भव्य मंदिर उभारलंय. पाहूयात याबाबतचा स्पेशल रिपोर्ट. विठ्ठल रखुमाई हे सर्वसामान्यांचं दैवत. कोकणातील वारकरी आवर्जून एकादशीला पंढरपूरला जात असतो. या पांडुरंगाचं दर्शन आता लोरे इथं होणार आहे. विठ्ठल रखुमाई हे सर्वसामान्यांचं दैवत. कोकणातील वारकरी आवर्जून एकादशीला पंढरपूरला जात असतो. या पांडुरंगाचं दर्शन आता लोरे इथं होणार आहे. या गावात वारकऱ्यांच्या दैवताचं भव्य दिव्य मंदिर या ठिकाणी साकारलं जात आहे. येथील श्री संकपाळवाडी सहकारी मंडळ मुंबई ग्रामस्थ यांनी हे शिवधनुष्य उचललंय. अवघी 20 ते 25 कुटुंब असलेली गावातील ही छोटीशी वाडी आहे. मात्र यांनी एकीच्या जोरावर हे मंदिर उभारण्याचा निश्चय केलाय. प्रारंभ म्हणायचं तर पूर्वी एक हेळ्याचं झाड होतं, आजही ते अस्तित्वात आहे. परंतु पूर्वी वाडवडील जे होते ते काय करायचे, एक मंडप घालून आणि चोपाळा ठेवून, मंडप घातल्यानंतर एक चोपाळा ठेवायचे आणि त्याच्यानंतर घटस्थापना करायची. घटस्थापना झाल्यानंतर मग गाराणा वगैरे देवांची सर्व गाराणी झाल्यानंतर मग सातपाराचा आमचा जो सप्ताह तो पुढे चालू व्हायचा. हा सप्ताह केव्हा असायचा आणि त्याची सुरुवात? ती सप्ताहाचे वाडावडिलांचे पूर्वीच्या काळात जे होतं त्यावेळी ते सुरुवात झाली. परंतु मार्गशीर्ष एकादशीला आमचा हा सप्ताह प्रत्येक वर्षी साजरा केला जातो आहे. याच्या उभारणीला सन 2019 पासून सुरुवात झाली. कोरोना काळात कामात थोडा व्यत्यय आला होता. मात्र आता पुन्हा जोमानं काम सुरू झालंय. सर्वांच्या सहकार्यानं मंदिर आता अंतिम टप्प्यात आलंय. सुमारे 20 लाख खर्च करून हे मंदिर उभं राहिलंय. काही दिवसात वारकऱ्यांना दर्शनासाठी उपलब्ध होणार आहे. साहेब, नव्याने मंदिर नूतनीकरण होत आहे. तुमचं मंडळ इथलं संकपाळवाडीचं मंडळ आहे, युवा मंडळ असते, तुम्ही तर सगळे हे मंदिर उभं करताय. कशी सुरुवात झाली आहे या सर्व या नवीन मंदिर उभारण्यासाठी? कसं तुमचं मंडळ काम करतं? जसं प्रकाश संकपाळ यांनी सांगितलं की चौपाळा होता, चौपाळाच्या नंतर ही संकपाळवाडी म्हणजे संकपाळवाडी नाव आहे, पण या संकपाळवाडीमध्ये नाटेकर, सावंत, पालकर, महाडिक असे सर्व इत्यादी सर्व मिळून ही वाडी तयार झालेली आहे. आणि या वाडीचे जुने अध्यक्ष श्री गणपत केशव संकपाळ यांनी ते जो चौपाळा होता त्या ठिकाणी एक वास्तू रूप 1978ला
एक छोटंसं मंदिर बांधण्यात आलं. ते मंदिर छोटं पडत होतं म्हणून आणखीन काही उत्साही कार्यकर्ते त्यावेळी संकपाळ बंधू, सावंत बंधू, महाडिक बंधू, पालकर ह्या सर्वांनी मिळून एक भव्य असं त्यावेळी त्यांच्या मनाने भव्य असं मंदिर आकारास आणलं. ते मंदिराचा जीर्णोद्धार 1993 साली झाला. तो मोठ्या प्रमाणात झाला, परंतु त्या मंदिराला 30 वर्ष पूर्ण झाल्यानंतर ते मंदिर थोडंसं जीर्ण होत गेलं, पूर्वीच्या काळाचं पद्धतीत बांधलेले असल्यामुळे. मग या सर्व गोष्टीचा विचार करून 2022 साली 2019 पासूनच आम्ही सुरुवात केली. मंडळाने होतकरू कार्यकर्ते, मंडळाचे तरुण कार्यकर्ते, जुने जाणते कार्यकर्ते यांनी जोर लावून 19 पासून सुरुवात केली. परंतु काही काळानुसार कोरोना आल्यामुळे ते काम आमचं स्थगित झालं होतं. पण 2022ला जोर लावला. त्यामध्ये प्रामुख्याने वाटा विजय संकपाळ यांचा आहे, प्रकाश संकपाळ यांचा आहे. बाकीच्यांनी सहकार्य केले, वेळोवेळी सहकार्य होत राहिलेलं आहे. आणि हे काम काय आमच्या एकट्याचं नाही. आणि ह्या वास्तूला ज्या आकार आता देत आहेत ते आमचे वास्तुविशारद लक्ष्मणराव राणे उर्फ राजाराम हे अतिशय कौतुकास्पद त्यांनी हे काम केलेलं आहे. एक विठ्ठलाचं मंदिर म्हणून त्यांनी जवळजवळ अंदाजे आम्हाला 20 लाखापर्यंत हे करून देतो सांगितलंय. आणि जी मुदत त्यांनी दिली होती त्यांनी मुदत दिली. बाकीच्या मंदिरांचं मला काही एवढं माहीत नाही, परंतु त्यांनी मुदतीच्या अगोदरच हे मंदिर साकार केलेलं आहे. आणि त्यांची पांडुरंगाची एक मूर्ती म्हणजे पांडुरंगाचं स्थान या ठिकाणी उभं राहावं त्यांच्या हातून ही त्यांची एक इच्छा होती, ती त्यांनी पूर्ण केलेली आहे. आणि त्याप्रमाणे ते काम आता पूर्ण होतंय. हे काम आमचं पूर्ण आता झालेलं आहे. यामध्ये खरोखर मोलाचा वाटा जर असेल तर मी या मंडळाचा सध्याचा अध्यक्ष आहे, परंतु माझ्यापेक्षा जे जास्त कार्य केलेलं आहे हे गावचे मंडळातले आमचे सहकारी प्रकाश संकपाळ, मुंबई मंडळाचे वेळोवेळी धाव घेणारे विजय यशवंत संकपाळ यांनी वेळोवेळी ते येऊन धाव घेऊन जे काय काम नडत असेल मला फोनवर संपर्क साधून ते काम पूर्णत्वास नेलं आहे. आणि आज आमची वास्तू तयार झालेली आहे. या वास्तूचं जे आम्ही जीर्णोद्धार सोहळा जो आम्ही करणार आहोत तो नोव्हेंबर 17, 18, 19 नोव्हेंबर रोजी या वास्तूचा जीर्णोद्धार सोहळा होणार आहे. कारण एवढ्या लवकर करायचं कारण म्हणजे आमचा 22 डिसेंबर रोजी जो वार्षिक सप्ताह आहे तो आलेला असल्यामुळे आम्हाला विठ्ठल रखुमाईचं स्थानापन्न करणं जरुरीचं आहे. तसेच वाडीतील जे आमचे लहान थोर आहेत, मुंबईचे मंडळ आहेत, यथाशक्ती जे गरिबापासून श्रीमंतापर्यंत ज्यांनी आम्हाला आर्थिक सहकार्य केलंय त्यांना विसरून चालणार नाही. प्रत्येकाची नावं इथे घेऊ शकत नाही, पण ज्या गरिबाने आणि श्रीमंतांनी मोलाचा वाटा दिलेला आहे, खारीताईचा वाटा उचललेला आहे, त्या सर्वांचे मी मंडळाच्या वतीने आभार मानतो. सर्वांचे इथे आम्ही ऋणी आहोत आणि असेच आम्हाला सहकार्य यापुढे पण करतील ही आशा बाळगतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या मालवण तालुक्यातील पेंडूर खरारे गावातील मूळ घरी गणपती बाप्पांचं आगमन झालंय. रवींद्र चव्हाण हे आज गणपतीच्या दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमीला खरारे गावात दाखल झाले असून सहकुटुंब त्यांनी गणपतीची विधिवत पूजा केली. मंत्री झाला तरी मूळ घर तुम्ही कधी विसरत नाहीत, नित्यनेमाने पूजा करत असतात. कशी ओढ असते कोकणाकडे तुमची? एक कोकण आणि कोकणामध्ये असणारा प्रत्येक जण याला स्वतःच्या गावाबद्दल एक वेगळं आकर्षण असतंच. लहानपणापासून आमच्या आईवडिलांनी आम्हाला हेच सांगत आले की जरी तुम्ही कुठेही असलात तरीसुद्धा गणपतीला आणि सणासुदीला प्रत्येक वेळेला गाव आणि गावातील असणाऱ्या देवी देवता यांचं सगळ्यांचं स्मरण करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून मग आम्ही सर्वजण म्हणजे माझ्यासारखे सर्वजण हे गणपतीच्या निमित्ताने आणि इतर सणांच्या निमित्ताने सुद्धा कोकणामध्ये सातत्याने येत असतात.
एक शेवटचा प्रश्न, खरं तर सार्वजनिक बांधकाम मंत्री झाल्यानंतर एक लेन पूर्ण केली, जनता जी आलीत कोकणवासी त्यांनी खूप खूप धन्यवाद दिलेले आहेत. कसे ऋण व्यक्त करणार आहात आणि आज वाढदिवस पण आहे, शुभेच्छांचा वर्षाव होतोय, काय सांगणार आहात? खरं तर मुंबई गोवा हायवे हा गेली अनेक वर्ष अडचणीत होता, हे सर्वांना कल्पना होती. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि देवेंद्रजींनी सार्वजनिक बांधकाम विभागाची माझ्याकडे जबाबदारी दिली आणि तेव्हापासून एक विचार केला की कोणत्याही परिस्थितीमध्ये हा मुंबई गोवा जो हायवे आहे हा पूर्ण करायला हवा आणि म्हणून नियोजनबद्ध पद्धतीने पहिली लेंथ ही गणपतीच्या अगोदर पूर्ण झाली पाहिजे यासाठी प्रयत्न केला आणि डिसेंबरच्या अगोदर दोन्ही लेंथ पूर्ण कशा होतील यासाठी नियोजनबद्ध कार्यक्रम ठेवला आहे. फक्त यामध्ये असणारे जे पूल्स आहेत की जे गेली अनेक वर्ष असेच पडून आहेत त्याचं ऑडिट करणं ज्याला म्हणतात सेफ्टी ऑडिट, ते करणं अत्यंत गरजेचं आहे. ते सोडलं तर बाकीचा संपूर्ण जो रस्ता आहे तो रस्ता 101% डिसेंबरच्या अगोदर पूर्ण होईल. आणि मी गेल्या काही दिवसापासून सांगण्याचा प्रयत्न केला आहे की भराडी आई ही आम्हाला यासाठी शक्ती देणारच आहे आणि गणरायाचा तर आशीर्वाद होतेच, म्हणून ही लेन पूर्ण झाली. मोदीजींसाठी काय विशेष साकडं, कारण पुढच्या वर्षी तिसऱ्यांदा मोदीजी पंतप्रधान असतील, काय साकडं घातले? हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या देशात पूर्ण 9 वर्षाच्या या कारकिर्दीमध्ये त्यांनी देशामध्ये ज्या पद्धतीने लोक आणि लोकहिताची कामं केली आहेत, सर्वसामान्य माणसाचं हित जपण्याचा त्यांनी जो प्रयत्न केला आहे आणि आज देशामध्येच नाही तर जगामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने देशाची प्रतिमा उंचावत नेली आहे हे आपणा सर्वांना माहीत आहे. कालच त्यांचा ज्यावेळेला 17 तारखेला वाढदिवस होता, त्या वाढदिवसाच्या निमित्ताने ते सर्व अधिकाऱ्यांना ज्यावेळेला भेटले तेव्हा त्यांनी सर्व अधिकाऱ्यांना देशाच्या सुवर्णकाळाबद्दल आपण काय करू शकतो अशा पद्धतीची विचारणा त्यांनी केली. हे फक्त देश आणि देशहित विचार करणारं असं नेतृत्व या देशाला पहिल्यांदाच लाभलं आहे आणि त्यामुळे आम्हाला खात्री आहे की ईश्वर असेल किंवा सर्वजण आणि हे देशातील असणारे 130 कोटी जनता ही सर्वजणांनी मनात निश्चयच केला आहे की पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांनाच पंतप्रधान करावं. साकडं मागलंय महाराष्ट्राच्या जनतेसाठी. हे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी गणपतीला गावी ऋषीच्या पूजनासाठी मी येत असतो आणि गेली अनेक वर्ष लहानपणापासून आम्ही सर्वजण, सर्व भावंड असो, आमचे सर्व काका काकी आणि आम्ही सर्वजण ऋषीच्या निमित्ताने ज्यावेळेला एकत्र येतो त्यावेळेला सर्वांचं भलं हो हीच मनोमनी कामना करत असतो. आणि आज महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या जनतेपुढे अनेक आव्हानं आहेत. या आव्हानाला आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आदरणीय अजितदादा या सर्वांच्या नेतृत्वामध्ये जी संकटं आहेत ती संकटं दूर होत हेच साकडं गणरायाच्या श्रेणी केलं आहे. साहेब, आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टी, अनंत प्यार, आनंदी रहा. सावंतवाडी पुणे निगडी या नॉन एसी आरामदायी एसटी बसचा शुभारंभ सावंतवाडी बस स्थानकात शालेय शिक्षण मंत्री तथा आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आला आहे. या 10 गाड्या या रूटवर देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे सावंतवाडी ते निगडी, पणजी ते निगडी, पणजी ते बोरिवली, पणजी ते मुंबई, पणजी ते लातूर, अशा तऱ्हेने आगळा वेगळा उपक्रम सुरू होतो आहे आणि त्याच्यामुळे सावंतवाडीला जे प्राधान्य या ST बोर्डाने दिलेलं आहे त्याच्याबद्दल मी या महामंडळाचे चैनी साहेब यांचे आभार मानतो. आदरणीय मुख्यमंत्री महोदय हे स्वतः या खात्याचे मंत्री आहेत आणि त्याच्यामुळे ह्या ज्या सुविधा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या पुढाकारातून महाराष्ट्राच्या जनतेला मिळत आहेत त्याच्याबद्दल आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचे आभार मानतो. आणि विशेषतः शिवशाहीच्या बसपेक्षा 15 रुपये कमी भाड्यामध्ये
झोपून प्रवास करता येणार आहे आणि त्याच्यामुळे सर्व प्रवाशांनी या सुविधेचा लाभ घ्यावा आणि विशेषतः गोव्याला पर्यटनासाठी म्हणून जे जातात त्यांना ह्या गाड्या वाया आंबोली प्रवास करणार असल्यामुळे त्यांना पर्यटन स्थळावरूनच जाता येईल आणि त्याच्याचबरोबर गोवासारख्या पर्यटन स्थळाला भेटीसुद्धा देता येईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. तुमच्या घरच्या स्वप्नाला बांधा आता हक्काचं नवं तोरण. आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन्स अँड डेव्हलपर्स घेऊन आले आहेत एक महत्वाकांक्षी 108 प्लॉटचा भव्य प्रोजेक्ट. समर्थनगर वैभववाडी फोंडा रोड लगत वैभववाडी. भव्य प्रवेशद्वार, प्रत्येक प्लॉटला कंपाऊंड वॉल MS गेटसह, प्रकल्पासाठी मोठी विहीर, वॉटर टँक, त्यातून प्रत्येकाला पाणी पुरवठा, बस स्टॉप, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर विद्युत लाईनसह, मुलांसाठी CBSE स्कूलचं नियोजन, गार्डन आणि मन प्रसन्न ठेवणाऱ्या स्वामी समर्थ मंदिरासोबतच ताजी हवा, डोंगराची नवलाई, पक्ष्यांची कुजबूज अशा निसर्गरम्य वातावरणात घेऊन आलो आहोत नवा प्रकल्प, नवी कल्पना आणि नव्या सुविधा यांसह आपला 712 आपलं घर. आपल्या 712वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर. समर्थनगर, तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. वैभववाडी फोंडा रोड लगत वैभववाडी. अधिक माहितीसाठी संपर्क गंगाधर केळकर 9175406764 9422394625. राजेश खुरसंगे 8850141167. गणेशाच्या आगमनानंतर चतुर्थीतील महत्त्वाचा उत्सव म्हणजे ऋषीपंचमी. कोकणात महिलांचा हा सण मोठ्या उत्साहात साजरा होतो. वैभववाडी येथील लोरे नंबर 2 संकपाळवाडीत येथील महिलांनी हा सण कशा पद्धतीने साजरा केलाय पाहूया. ते 21 ऋषींची नावं माहिती आहे. आम्ही पूजा घेतली ना त्यावेळी तर भरपूर सांगायला 21 ऋषी आणि 1 सेंटीपाय ऋषी महाराज येते ते बघा तेवढी फुलं आहे. आम्ही दरवर्षी लोरे नंबर 2 सकपावाडी त्या बायका आम्ही हा कार्यक्रम ऋषी पंचमी कार्यक्रम साजरा करतो. तर आज आम्ही सकाळी लवकर येऊन जेवण आटोपलं, जेवण केलं, त्यानंतर सगळ्यांनी मिळून नदीवर जाऊन आंघोळ करून आलो आणि आता ऋषीची पूजा झाली. त्यानंतर आम्ही आता जेवणाचा कार्यक्रम चालू करणार. म्हणजे केव्हापासून सकाळपासून सुरुवात केली? 10 वाजल्यापासून आम्ही कार्यक्रम सुरू केलाय. ओके. आजी काय सांगशील या ऋषी पंचमी सणाविषयीची माहिती आणि कशा पद्धतीने तुम्ही साजरी करताय? सणाच्या विषयी म्हणजे एवढाच, आम्ही आता कित्येक वर्ष म्हणजे आता आम्ही जोपर्यंत हे होतो तोपर्यंत सगळ्या महिलांनी एक विचार करून किंवा पाटणा पुन्हा धरणाऱ्या लोकांनी ही ऋषी पंचमी म्हणजे आमच्या मूळ सासऱ्यांच्या वेळेपासून, आधी सासऱ्यांच्या वेळेपासून हे आमच्या लक्ष्मी वायगणकर यांच्या घरी आम्ही साजरा करतो. त्यावेळेला आमच्या सगळ्या महिला जमा होतात. सकाळी 8:30-9 वाजेपर्यंत म्हणजे सगळ्या जमा होतात. मग वऱ्याचे तांदूळ, अळू वगैरे, भाजी वगैरे म्हणजे ही आपली पालेभाजी असं काय नाही काय करून जमा करून आम्ही सगळ्या महिलावरी गोळा होऊन सगळ्या त्या समारंभासाठी मोठा हे करतो. मग त्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे बनवलं की आपण नदीवर किंवा ह्या मध्यस्थ कुठे पाणी असेल तिथे वाळ्याच्या बाजूला तिथे जाऊन सगळ्या महिलांनी आंघोळी करून येणार.
त्याच्यानंतर आम्ही इथे मोठा मांड भरणार, म्हणजे नारळाने फळाने जे का आपली वस्तू असेल तिथे आम्ही मांड भरणार. त्या मांडावर आम्ही आता जेवण वगैरे सगळी पूजा वगैरे करून त्याला नैवेद्य वगैरे दाखवून त्याच्यानंतर आम्ही आता सगळ्या महिला जेवायला बसणार. आणि त्याच्यानंतर मांडावर आम्ही गाराणी वगैरे कोणती नवशिक असो सालामध्ये असो कसली असो देत त्या पद्धतीने आम्ही गाराणी वगैरे करून आपले प्रसाद वगैरे करून आम्ही संध्याकाळी 5 वाजेपर्यंत इथे सगळं आमचा शेवाट चांगला होता. किती जणी महिला असता तुम्ही? आणि तरी अंदाज पण ते आता म्हणजे 10-15 का 25-25 40 म्हणजे नंबरावर आता आमचे नंबर काढलेले आहेत. पहिले 40 होते पण आता 35-36 एवढे आहेत. आजी, या सणाबद्दल काय आख्यायिका आहे? ऋषीपंचमी साजरी केली जाते ते काय तुम्हाला माहिती आहे का? शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. आयोजक आहेत टायझर. Now experience sheer softness of Tiger Super Soft Shirts. सावंतवाडी पुणे नॉन एसी आरामदायी एसटी बसचा शुभारंभ. गणेश भक्तांना नव्याचा उत्साह. आणि लोरे सकपाळवाडीत साकारते विठ्ठल रखुमाईचं मंदिर. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. Now experience sheer softness of Tiger Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.